नवरात्री उत्सव काही दिवसांवर आला असून 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवात भाविक विशेषतः महिला वर्ग मोठ्या भक्तिभावानं आदिमातेची पूजा करत असतात. त्यासाठी देवीचा साज म्हणून घरोघरी घटस्थापना करतात. या घटस्थापनेसाठी विशेषतः गुजराती पद्धतीची रंगवलेली मडकी यांची सर्वात जास्त मागणी होत असते. त्यामुळं कल्याणमधील गुजराती कुंभारवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. कल्याणमधील कुंभारवाड्यात मडके म्हणजे गरबा बनवण्याचं काम महिला वर्ग 1 महिना अगोदरच करायला सुरुवात करतात. ठाणे, पुणे, पालघर, मुंबई अशा विविध ठिकाणांवरून या रंगवलेल्या मडक्यांची मागणी मोठ्या प्रमाणात होत असते. मात्र कोरोनाचं सावट असल्यामुळं मागील वर्षी गुजराती कुंभारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून यावर्षी देखील काही प्रमाणात निर्बंध उठवले आहेत. तरी अद्यापही कोणत्याही प्रकारची मागणी येत नसल्यानं यावर्षी देखील या कुंभारांना आर्थिक संकट आणि साहित्य तसेच नुकसानीचा सामना करावा लागणार आहे. मात्र शासनानं मंदिरं खुले करणार असल्याचं सांगितल्यावर आता तरी ग्राहक येतील का असे विचार करत यांचे डोळे ग्राहकांच्या आशेवर लागलेले आहेत. यावर्षी बी गेल्या वर्षीसारखा मंदीचा आहे, कारण कोरोनामुळे गिराक येत नाही आणि देवळ उघडले नाही तर काय आमचे गरबे बिरबे घ्यायला येत नाही. कोण गरबे मंडळाचे गरबे सगळे बंद आहे, मंडळ सगळे बंद आहे ना, त्यामुळे गिराक काही येत नाही. पहिले जेव्हा माल जात होता तसा या 2 वर्षापासून जात नाही गरबे आमचे नवरात्रीचे घटाचे. काय वाटतं की आता मंदिरं सुरू करणार आहेत त्या पार्श्वभूमीवरती काय तुम्हाला असं वाटतं का की यावेळेस थोडाफार धंदा होईल, या प्रकारे तुम्ही तयारी केली आहे काय? मंदिर बिंदिर उघडले तर बरं होईल, कारण आमचे लोकांचे लई धंदे बसले एकदम आणि ते त्यामुळे परिणाम पडतो धंद्यावर ना. गिराक लोक येतच नाही कोरोनामुळे, देवळात जात नाही तर मग ते पूजाचं सामान मडकी लोटे हे घ्यायला घटाची काय घ्यायला येत नाही. त्यामुळे यावर्षी गेल्या वर्षीसारखंच मंदिर राहिलं असं वाटते मला.